कृपा से जो है हम लोग जो है आगे बढ़ना चाहते हैं। बाबा के आशीर्वाद से काम करने के लिए आगे जो आप लोग की कृपा है, रिस्पेक्ट है, वो हम लोग को भी जो है साथ में आगे काम में मिले और जो आगे भी बाबा के लिए होगा हम लोग बिल्कुल उनके साथ में वो रहे, कमिटेड रहेंगे। तो आप सबको आज अच्छा दिन है और जब ये फिर ये रेडी होगा तो हम लोग आके रजिस्ट्री कर देंगे। मेरे पार्टनर मोहित खेर, हम दोनों ने मंदिर कमेटी के समक्ष अपना वो ड्राफ्ट सबमिट किया है जो हमने कमिटेड थे। हमने 2024 मीटर लँड मंदिर कमिटी को डोनेट की है। देवस्थानाकडे सदर जे जमीन मालक आसात आयचे विद्यमान स्थितीत तांच्यांनी एक ड्राफ्ट जी देवस्थानाक ती जमीन 2024 स्क्वेअर मीटर जी तेंच्यांनी ड्राफ्टान मेन्शन केले, तो ड्राफ्ट आयज देवस्थानाचे प्रमुख प्रकाश सावंत यांच्या कडेन दिल्लो आसा। श्रीदेवी भूमिकेच्या आशीर्वादान आणि आजोबाच्या आशीर्वादान आयज ह्यो 3 वर्सांचो संघर्ष जो चालू आसलो आमचो महाजनाचो, म्हणजे आमच्या सावंतांचो आणि बाकीचे जे आमचे जे मेंबर आसात त्यांचो, तो आयज खंय तरी फळा गेलो। 3 वर्सां जालो आयज आमी झगडटू की आमकां आमची जमीन ही देवस्थानची, म्हणजे जेन्ना हेचो सेल डीड जाला तेव्हा मंदिरा सकट सेल डीड जाल्ला आणि मंदिरा सकट विकलेली जमीन। आमचो निर्माण असो प्रश्न जालो की काय करता आता फुडें। त्या वेळार सगळो गांव एका कडेन येवन आणि सगळे म्हणजे एकान एक गांवांतले प्रत्येक जण जे एके कडेन येवन हे जो आमी हें केल्लो फायट केल्ली ती आयज सार्थक जाली अशें आयज दिसता। कित्याक आयज तेंच्यांनी एश्युरन्स दिला आणि तो ड्राफ्टूय आमकां आयज सुपूर्द केलो देवा आजोबाच्या मंदिरान। आणि आमच्या उपस्थित आमचे सरपंच गांवचे एडवोकेट अमित सावंत आसात आणि बाकीचे आमचे सगळे मंडळी आसात आणि तो आयज कांय तरी फळ मेळटा आणि ताचो आनंद आमकां आसा।